वेळ नदीचं उगमस्थान, तसेच पुणे जिल्ह्यातील आंबेगाव आणि खेड या दोन तालुक्याच्या सीमाभागात स्थित असलेलं आणि सातगाव पठारावरील कुरवंडी या गावच्या पश्चिमेला 450 फूट उंचीवर असलेल्या ठिकाणाला आज आपण भेट देणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मदगे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. गेली 2 आठवडे झाले आपल्या चॅनलवर एक सुद्धा ब्लॉग आलेला नव्हता, त्यामुळे म्हणलं आज आपण निसर्गाच्या कुशीत जाऊया. आज आपण जाणार आहोत आंबेगाव तालुक्याच्या वेळेश्वर डोंगरावर. चला तर तिथे जाऊन मग आपण तेथील निसर्ग अनुभवूया. तर आत्ता आपण आहोत कोट्टमदऱ्या फाट्यावर. घोडेगाव मार्गे आपण या रस्त्याने आलो, तसंच हा रस्ता मनसरला जातो आणि इथून घोडेगाव पेठ रस्त्याला सुरुवात होते. या मार्गे आपण वेळेश्वर या ठिकाणी जाणार आहोत. घोडेगाव पेठ रस्त्याने वेळेश्वरला जात असताना मी येऊन पोहोचलोय कोट्टमदऱ्याच्या या निसर्गरम्य तलावाजवळ. मागाशी मी एक पॉईंट सांगायचं विसरलो, वेळेश्वरला जाताना कुरवंडी घाट लागतो. या कुरवंडी घाटाच्या बरोबर वरती चढून आल्यानंतर आपल्याला कोट्टमदरा तलावाचे एक विहंगम दृश्य बघायला मिळतं, त्यामुळे इथला दिसणारा नजारा फारच छान आहे. जातो तो कुरवंडी या गावात जातो, पण आपल्याला कुरवंडी या गावात न जाता तिथूनच हा जो दुसरा फाटा फुटतो या फाट्याने आपल्याला वेळेश्वर या ठिकाणी जायचे. याबद्दलची माहिती या बोर्डवरती दिलेली आहे, तो आपण फॉलो करत आपण वेळेश्वरला जाऊया.
वेळेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण जातोय कमलजाई मातेच्या मंदिराकडे. इथे जाऊन आपण येथील दर्शन घेणार आहोत आणि आजूबाजूचा परिसर पाहणार आहोत. तर वेळेश्वर हे वेळ नदीचं उगमस्थान आहे आणि ही वेळ नदी भीमा नदीची उपनदी आहे. या वेळ नदीचा उगम या ठिकाणी होतो पण एक्झॅक्ट जागा माहीत नसल्यामुळे आम्ही इथे पाण्याचं ठिकाणी असं समजतो. नक्की इथून उगम आहे का नाही हे मला सुद्धा माहीत नाही आहे. त्यामुळे पण हे कन्फर्म आहे की वेळ नदीचा उगम या वेळेश्वरापासूनच होतो. तर ती वेळ नदी पेठ शिरूर मार्गे तळेगाव डमडेरे या ठिकाणी सुमारे 68 किलोमीटर इतकी लांब वाहून त्या ठिकाणी भीमा नदीला मिळते. याच वेळ नदीवर शिरूर तालुक्यातील पाबळजवळील थिटेवाडी येथे पाझर तलाव नावाचे लघुधरण देखील आहे. तर आता आपण आहोत आंबेगाव आणि खेड या दोन तालुक्याच्या सीमा भागात. आता आपण आंबेगावच्या सीमा भागात आहोत आणि या डोंगराच्या खाली खेड तालुक्याचा भाग चालू होतो. तर आता वेळ आलेली आपल्या व्हिडिओला इथंच थांबवण्याची. तर ही व्हिडिओमध्ये आपल्या सोबत कोण कोण होतं त्यांची मी तुम्हाला ओळख करून देतो. हा आहे योगेश शेळके, तो आहे आदिमते, हा प्रमोद बांबळे, मागे आदित्य काळे आणि गौरव गारे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक्स व शेअर करा.
आणि ओमकार मदगे ब्लॉग्स या आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटूच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय. नमस्कार. मी आज आपण जाणार आहोत आंबेगाव तालुक्याच्या वेळेश्वर डोंगरावर. चला तर मग तेथे जाऊन आपण तेथील निसर्गाचा अनुभव. अँड फायनली आपण पोहोचलोय आपल्या डेस्टिनेशनला. माझ्या पाठीमागे तुम्ही बघताय वेळेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे आणि आपण आजूबाजूचं एक्सप्लोर करूया. काय पण परिसर नुसतंच काय वेळे.